नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहेत ना? तर मी प्रीती तुमचं मराठी प्रीतीमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आणि आजचा व्हिडिओ जो आहे ना, तर तो खूप जुना व्हिडिओ आहे. पण काही जणांचे मला कमेंट होत्या की ताई तू कुठले वाण दिले ते आम्हाला समजलंच नाही की वाण म्हणून तू काय दिलं असं म्हणून. तर हळदी कुंकवाच्या वेळेला जो वाण घ्यायला मी गेली होती त्यावेळेला मी शूट केलेला होता हा व्हिडिओ. तर म्हटलं चला आज आपण अपलोड करून घेऊया. जुना व्हिडिओ आहे पण छान आहे. पुढच्या वर्षी तुम्हाला वाण घ्यायच्या वेळेला नक्कीच तो फायद्याचा ठरेल, यामुळे म्हटलं आता हा टाकून देऊया व्हिडिओ. तर इकडं मी हे दुकानावर आली होती आणि तिथं खूप खूप छान छान अशा गोष्टी होत्या वाण देण्यासाठी. आणि विशेष म्हणजे की खूप छान रिजनेबल रेटमध्ये होत्या असं मला वाटतं. कारण इतर ठिकाणी आपण जर बघायला गेलं ना तर त्याची म्हणजे प्राईस जी असते ती थोडी जास्त सांगतात. तर इथं ह्या दुकानावर म्हणजे अमळनेरमधील अमोल म्हणून जे आहे स्टेशन रोडला ते त्या दुकानावर मी गेली होती वाण घेण्यासाठी. तर जे कोणी अमळनेरचे किंवा इथल्या आसपासचे बघत असतील तर त्यांच्यासाठी मी दुकानाचा ॲड्रेस देते आहे. आणि खूप छान छान व्हरायटी होत्या. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा कारण खूप छान आहे, इंटरेस्टिंग आहे. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. चप्पल काढली पायामधली येऊन जाईल ना 2-3 दिवस म्हणजे तर अशी सेफ्टी होऊन जाईल बेटा. बसून जाईल अजून काढून घेतो ना जास्त दाबतो ना मी त्याला. एकचदा मी असं केला ना लगेच येऊन जाईल तो. नाही चालेल मग टाचणी तरी नको करू तू. बरं चाचणी चुन दे, तिथे चुन दे. आता मी झुकतो ना. अरे तर चाचणी तिकडे चाचणी के ठेव. खूप दुखत दिसतंय मला. मग बोटाने कसं केली घेतो असंच काढावं लागेल ना. तर आता वाजले आहेत 7:30. तुम्ही बघू शकताय 7:30 वाजलेले आणि मला उद्या हळदी कुंकू ठेवायचंय. तर त्याच्यासाठी मला वाण घ्यायला जायचं. तर मी आता गावात जाते आहे आणि वाण घ्यायला. तर आता बघू कसं काय घेते आणि कुठली वस्तू आणते. तर तर मी इकडं आली होती आता वाण घेण्यासाठी आणि बघत होती एक एक वस्तू. कारण जास्त बघायला पण वेळ नव्हता मला. 7:30 वाजता मी घरून निघाली आणि त्याच्यानंतर मग हे सगळं पाहायला लागली. आणि घरी जाऊन आणखीन स्वयंपाक पण बनवायचा होता. तर खूप धावपळ होती आणि हळदी कुंकू होतं दुसऱ्या दिवशी, त्याच्यामुळे पूर्ण घर आवरायचं होतं. त्या दिवशी पूर्ण घर क्लीन केलं होतं. खूप थकली पण होती. दादा हे कितीची? ये का मॅडम 200 रुपये. ही पर्स सुद्धा मला खूप जास्त आवडली होती आणि थोडं महाग होती ती. जास्त लोकांना द्यायला आपल्याला वाण म्हणून ती नाही होणार, पण एखादं जण असेल स्पेशल कुणी तर त्याला ठीक आहे. हे सब मटेरियल कितीला आहे छोरा? शिवाजीची मूर्ती ठेवलं दादा हा कितीचं गौरव? तो मोठा आहे, तो 30 रुपयाला आहे. अजून आहे का अशा मध्ये गौरव? छोटेवाले कोणते दाखव. इकडं हे ज्वेलरी बॉक्स होते. आता हा ज्वेलरी बॉक्स आहे ना फक्त 60 रुपयाला होता. खूप सुंदर आहे. म्हणजे आपले जे महत्त्वाचे कानातले वगैरे असे जे बारीक असतात ना ज्वेलरी ते ठेवण्यासाठी एकदम बेस्ट आहे. आणि हा इकडं बेंगलसाठी बांगड्यांचा बॉक्स आहे. हा पण मला फार आवडला होता. Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go.
आणि फायनली आता एवढं सगळं बघितल्यानंतर शेवटी मग माझ्या मनामध्ये ह्या हळदी कुंकवाच्या ज्या कुयऱ्या आहेत ना तर त्याच बसल्या आणि मला वाटलं की माझं पहिलंच हळदी कुंकू आहे तर मग मी काहीतरी आपलं सौभाग्याचं जे असतं ना एखादी म्हणजे हळदी कुंकवाची कुयरी किंवा बांगडी किंवा टिकल्या असं ह्या मेहंदीचा कोण ह्या गोष्टींपैकी मी काहीतरी द्यायला हवं असं मला वाटलं आणि त्याच्यानंतर मग मी ह्या तुम्ही बघताय ना हळदी कुंकवाचं जे हे आहे एका याच्यात हळदी आणि एका याच्यात कुंकू असं आपण ठेवू शकतो हे मी घेतलं होतं आणि हेच मी दिलं होतं हळदी कुंकवाला. छान तर वाटतं. आणि त्याच्यानंतर आम्ही इकडं कपड्यांच्या दुकानावर आलो कारण यांना माझ्याकडून शर्ट घ्यायचं होतं मला आणि मी त्यांना घेतले तेव्हा 3 शर्ट. तर म्हटलं चला आता ह्या वेळेला तुम्हाला माझ्याकडून मी शर्ट घेते. नवीन वर्ष होतं तर त्यानिमित्ताने असं मी घेतले 3 शर्ट. तर आता इकडं मी वाट बघते त्यांची की ते चेंजिंग रूममध्ये गेलेले आहेत. आता हे एक घेतलं आधी जे घातलं होतं अंगात ते आणि एक क्रीम कलरचं. तर आजचा व्हिडिओ आपण इथंच संपवूया. व्हिडिओमधलं तुम्हाला काय आवडलं ते मला नक्की कमेंट करा. बाय.